गणेश उत्सव म्हटला की घराघरामध्ये उकडीचे मोदक हे बनवलेच जातात। उकडीचे मोदक हे परफेक्ट होण्यासाठी मोदकाचं जे आपण पीठ करतो किंवा मोदकाची जी उकड काढतो ती परफेक्ट व्हायलाच हवी। त्याचबरोबर त्याचं सारण आहे ते पण तेवढंच परफेक्ट व्हायला पाहिजे। जर तुमचं सारण परफेक्ट झालं असेल आणि उकड परफेक्ट झाली असेल तरच तुमचे मोदक हे फार छान होतात। तर आजच्या व्हिडिओमध्ये उकडीच्या मोदकांसाठी परफेक्ट आणि रुचकर चविष्ट असं सारण कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। तुम्ही बघू शकता सारण किती छान झालेलं आहे आणि हे चविष्ट होण्यासाठी याच्यामध्ये मी एक स्पेशल घटक घातलेला आहे, तो तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे। चला तर आपल्या या रेसिपीला आता सुरुवात करूया। तर मी पॅन गरम करून घेतलेला आहे, गॅसची फ्लेम स्लो आहे आणि याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे। तूप वितळलं की नंतर मग याच्यामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे। तर इथं मी ही 1 टीस्पून एवढी खसखस घेतलेली आहे। खसखशीमुळे ह्या सारणाची चव आहे ती खूप छान येते। खसखस आपल्याला तुपामध्ये हलकी परतवून घ्यायची आहे, खूप जास्त नाही। समजा तुमच्याकडे खसखस नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल। तर तुपामध्ये मी खसखस हलकी परतवून घेतली आणि नंतर मग मी याच्यामध्ये हे काजूगराचे बारीक तुकडे आहेत ते वापरलेले आहेत। तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तर कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता, फक्त ते बारीक करून वापरा। तर तुपामध्ये मी हे काजूगराचे तुकडे आहेत ते पण हलके परतवून घेतलेले आहेत। हे बघा, कुठलाही ड्रायफ्रूट तुम्ही तुपामध्ये जर परतवून घेताय तर त्याची टेस्ट अजून येते, खूप छान टेस्ट येते। तर खसखस आणि काजूगराचे तुकडे माझे हे हलके इथं परतवून झालेले आहेत। करपवू द्यायचं नाही आहे आपल्याला, हे फक्त हलका परतवून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर याच्यातला मेन इन्ग्रेडियंट ते म्हणजे ओल्या नारळाचा किस। तर हे ओल्या नारळाचं खोबरं आहे, तर हे 1.5 कप आहे। इथं ओल्या नारळाचंच खोबरं वापरायचं आहे आपल्याला, ओलं खोबरंच इथं वापरायचं आहे, सुक्या नारळाचं किंवा सुक्या खोबऱ्याचा इथं वापर करायचा नाही आहे। आणि नंतर मग ह्याच्यामधला दुसरा महत्त्वाचा घटक ते म्हणजे गूळ। तर मी इथं 1.5 कप किसलेलं गूळ घेतलेलं आहे। समजा तुमचं 1.5 कप ओलं खोबरं असेल तर त्याला 1.5 कप गूळ, किसलेलं गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे। आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे। मीठ आपल्याला अगदी थोडं घालायचं आहे, सारणाला मस्त अशी चव येते। म्हणजे आपला एकदम 1/4चा हाफ अगदी तेवढं मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे। आणि 1 टीस्पून याच्यामध्ये मी वेलची पूड घातलेली आहे। वेलची पूड ही आपल्याला आवर्जून घालायची आहे आणि आपला हा स्पेशल इन्ग्रेडियंट आहे जो या सारणाला फार चविष्ट बनवणार आहे, ते म्हणजे नारळाचं पाणी। तर अर्धा कप मी इथं नारळाचं पाणी घातलेलं आहे। नारळ फोडल्यानंतर आपल्याला हे पाणी मिळतं, तर ते मी बाजूला ठेवलेलं होतं आणि नंतर मी खोबरं किसून घेतलेलं होतं। तर या पाण्याचा इथं मी उपयोग केलेला आहे। तर पाण्यामुळे ह्या सारणाची चव जी आहे ती फार छान येणारच आहे, पण त्याचबरोबर हे गूळ वितळवायला पण छान मदत करतं। आणि याचा अजून एक उपयोग म्हणजे गूळ व्यवस्थित वितळतं आणि ते खोबऱ्याला व्यवस्थित बाइंडिंग करतं। म्हणजे गूळ आणि खोबरं खूप छान अगदी मस्त असं मिक्स होतं। त्यामुळे आवर्जून हे नारळाचं पाणी तुम्ही इथं वापरा। समजा नारळाचं पाणी नसेल तर आपलं इथं साधं पाणी वापरलं तरी चालेल, पण या नारळाच्या पाण्यामुळे या सारणाची जी टेस्ट आहे ना ती फार सुंदर येते, मस्त एकदम चविष्ट अशी आपले मोदक इथं तयार होतात। तर गॅसची फ्लेम आपल्याला इथं स्लोच ठेवायची आहे आणि आपल्याला हे सतत ढवळत राहून आपल्याला हे गूळ जे आहे ते वितळवून घ्यायचं आहे। हे बघा, जसजसं वेळ जाईल तसतसं ते गूळ आहे ते वितळत जाईल। हे बघा, आणि आपलं सारण आहे ते थोडं थोडं घट्ट होत जाईल। मी असं मध्ये मध्ये हे हलवत राहिलेलं आहे आणि मस्त असं हे सारण व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। म्हणजे गूळ आणि खोबरं असं मस्त असं एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा, जसजसा वेळ जातोय तसतसं आपलं हे सारण आता मस्त असं त्यातलं सगळं जे पाणी आहे ते आटत चाललेलं आहे आणि आपलं मस्त असं कोरडं असं छान असं सारण इथं तयार होत आहे। हे बघा, परफेक्ट। याच्यामध्ये आपल्याला कुठंही पाणी ठेवायचं नाही आहे, सगळं पाणी आपल्याला आटवून टाकायचं आहे। गूळ छान वितळतो, तो खोबऱ्याशी व्यवस्थित एकत्र होतो आणि परफेक्ट असं आपलं हे सारण तयार होतं। हे बघा, मस्त असं सारण तयार झालेलं आहे। कुठंही पाणी ठेवायचं नाही आहे या सारणामध्ये, कोरडं सारण करून घ्यायचं आहे। हे बघा, काय ठिकाणी इथं सारणामध्ये थोडीशी हळद पण वापरतात। तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी इथं हळद पण तुम्ही घालू शकता। आणि असं कोरडं मस्त असं सारण आपलं हे आता इथं तयार झालं आहे। जर सारण ओलं असेल तर मोदकामध्ये खाताना ते बऱ्याच वेळा बाहेर असं पडतं, जेव्हा मोदक आपण फोडतो तेव्हा ते बरंचसं बाहेर पडतं। त्यामुळे असं कोरडं असं मस्त असं आपलं हे सारण आपल्याला करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे सारणाला आणि किती परफेक्ट असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे। तर अशा प्रकारे नक्की सारण बनवून तुम्ही मोदक तयार करा। कसे झाले ते मात्र मला कमेंट्समध्ये नक्की सांगा।
तर तुम्ही अशा प्रकारे सारण बनवलं तर तुमचे मोदक हे 100% चविष्ट होणारच आहेत. आणि एवढ्या सारणाच्या मापामध्ये तुम्ही मिडियम साईजचे 21 मोदक बनवू शकता. तर एकदा जर तुम्ही ही अशा प्रकारे सारण बनवलं तर तुम्ही पुन्हा पुन्हा हीच पद्धत वापराल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.